नमस्कार, मी सुमित शंकर सावंत आणि तुम्ही पाहताय TV9 मराठी। या बातमीपत्रात बऱ्याच महत्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत। सुरुवातीला एक राजकीय महत्वाची बातमी आहे। सातारात शरद पवार देतील तो उमेदवार मान्य आहे असं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलेलं आहे। पवारांनी आदेश दिला तर निवडणूक लढण्याची माझी तयारी आहे असं देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे। महाविकास आघाडीमध्ये साताराची जागा ही शरद पवार गटाकडे आहे आणि त्याच संदर्भात पृथ्वीराज चव्हाण यांनी वक्तव्य केलं। पवारांनी आदेश दिला तर निवडणूक लढण्याची माझी तयारी आहे असं त्यांनी म्हटलं आहे। जयंतराव पाटील हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, ते भेटले। हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे आहे, इथला उमेदवार त्यांनी ठरवायचा आहे। आम्ही जाहीरपणे आम्ही मेळावीवर सांगितले की तुम्ही जो निर्णय द्याल, तुम्ही जो उमेदवार द्याल, त्याच्या ताकदीनं काम करायचे आणि या मतदारसंघामध्ये जातीवादी शक्तींचा प्रवेश होऊ नये। ते तर आम्ही कटिबद्ध आहोत, आमचा पक्ष कटिबद्ध आहे, आमचे सहकारी कटिबद्ध आहेत। तुम्ही सांगाल तर मी काम करायला तयार। या मतदारसंघामध्ये सर्वात सक्षम उमेदवार कोण आहे ते ठरलं, त्यामध्ये आता जो काही निर्णय होईल तो जर सर्वमान्य निर्णय असेल तर तो मान्य होईल सगळ्यात। पण तरी पण तुमचं नाव जास्त प्रखरतेनं समोर येते, हे काही लोकांनी मीडियाने घेतलेलं आहे। मला जर त्यांनी आदेश दिला तर माझी लढाईची तयारी आहे, पण हे निर्णय हा सगळा शरदचंद्रजी पवार यांचा निर्णय।